हम सीधा चलते हैं बीच मैदान में। ये धनराशि देना चाहेंगे उस्मान के लिए। जी हाँ, इस सेलिब्रेशन के मोमेंट बने। उस्मान भाई आइए। उस्मान के विचार की ओर से 500 रुपए की धनराशि आपको। प्लीज वेलकम उस्मान भाई। उस्मान भाई चैंपियन बने हैं एसपीएल के, कैसा महसूस हो रहा है? बहुत अच्छा लग रहा है, खुशी का ठिकाना ही नहीं है। पहली बार खेल रहा हूं और पहली बार चैंपियन बना, मतलब बहुत ज्यादा खुशी की बात है। और एक बात, जय भैरी मुरुगोड़ा के स्क्वाड में शामिल होकर पहली बार रत्नागिरी में आकर चैंपियन बनकर उसमें क्या कैसा फील हो रहा है दोस्त? मैं यश को बहुत दिल से थैंक्स बोलना चाहूंगा और मुझे नहीं लगता कि रत्नागिरी में इससे अच्छी कोई टीम होगी। क्या बात है। और आज तो कोई सोने वाला है नहीं, तो आज पूरी रात जश्न होगा। जी जी बिल्कुल, जश्न तो बनता ही है अभी इतनी बड़ी जीत के बाद। और जितने भी थोड़ा सा जितने भी ओ लियो देखिए, ठीक है, आपके भी फैंस देख रहे होंगे मुंबई से, उनको क्या बताना चाहोगे कि रत्नागिरी में कैसा माहौल है? मैं तो यही कहना चाहूंगा कि अगर चांस मिलेगा टूर्नामेंट खेलने का तो खेलिए, बहुत अच्छी टूर्नामेंट और ऐसी हर साल टूर्नामेंट होते रहे। क्या बात है। और इस मैनेजमेंट के बारे में क्या कहोगे, कैसा महसूस हो रहा है इस पूरे एसपीएल को देखकर? बहुत अच्छा लग रहा है, मतलब जो मुंबई में टूर्नामेंट होते हैं, मतलब एक हिसाब से बोला जाए तो उससे भी अच्छा ही मैनेजमेंट है ये। क्या बात है। तो ढेर सारी शुभकामनाएं। हम इंशाल्लाह फिर से एक बार दुआ करेंगे, जिस किसी भी टीम से आप खेलेंगे वो टीम चैंपियन बनते रहे। और जब भी आप आएंगे जय भैरी मुरुगोड़ा के स्क्वाड से ही आएंगे रत्नागिरी में। थैंक यू सो मच उस्मान भाई। और फैजान भाई यस फैजान भाई आइए। तो जोरदार ताली होनी चाहिए। काफी इमोशनल देखने को मिला, जैसे हम देख रहे थे अक्षय जी पिलनकर साहब, इनकी ओर से 500 रुपए की धनराशि। जोरदार ताली होनी चाहिए। हम देख रहे थे, सब सेलिब्रेशन कर रहे थे, आपके आंखों में आंसू थे। क्या कहना चाहोगे फैजान भाई? अच्छा हुआ। अच्छा, सिनान भाई आपको देख रहे हैं, उनको क्या मैसेज देना चाहोगे? सिनान का देख के ही सीखा है सब ये सब। क्या बात है, शुक्रिया दोस्त। लेकिन इतनी रफ्तार से आप गेंदबाजी कर ले, तो इसको सिखाने में किसने आपको सहयोग किया? सिनान। क्या बात है, थैंक यू सो मच दोस्त। और जरूर जिस तरीके से आप स्क्वाड में रहे और जिस तरीके से जय भैरी मुरुगोड़ा एसपीएल को पिछले 7 सालों से इंतजार में थी, चैंपियन बने हो, स्क्वाड के बारे में क्या कहोगे? क्या नहीं, सब अच्छा। तो ढेर सारी शुभकामनाएं फैजान भाई आपको, आपके आगे के सफर के लिए। ये थे बहुत ही रफ्तार भरे गेंदबाज। यश ये मित्रा काय म्हणशील यश? गतवर्षी जवळ जय भैरी मुरुगोड़ा संघ विजयाच्या जवळ येऊन माघारी परतला, तिथे स्वप्न तुटलं होतं, आज सत्यात उतरवलं, काय म्हणशील? खूपच आनंद होतो आहे। हे आमचं 6 वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालं आणि पहिल्यांदाच राहुल शेठ भाईकरने आम्हाला स्पॉन्सरशिप केली होती आणि ते सक्सेसफुल झाले। आमच्यासाठी लकी स्पॉन्सर ठरले राहुलला, त्यांना मी थँक्स बोलू। नक्कीच। आणि जय भैरी मुरुगोड़ा जिथे जिथे जातो एक वेगळी कहाणी लिहितो, परंतु एसपीएल मध्ये मोठमोठे संघ होते, मोठमोठे आयकॉन खेळाडू होते। फैजान आणि उस्मानला घेऊन जी तुम्ही बाजी मारलेस, हॅट्स ऑफ आहे मित्रा। परंतु ज्या पद्धतीने तुम्हाला मोटिवेट केलं ग्राउंडच्या बाहेरून, त्याबद्दल काय म्हणशील? आमचं पब्लिक खूप चांगलं आहे, असंच आमच्या पाठीशी उभं राहतं। मगाशी मी मंदारदाराचं नाव घ्यायला विसरलो, त्याला सॉरी बोलीन, माझ्या लक्षात नाही राहिलं, पण तो पण आमचा एक कट्टर समर्थक आहे। कुठे पण आमची मॅच असो ऑन ड्रमची, तो कायम तिकडे येणार। नक्कीच। ज्या वेळेला जय भैरी मुरुगोड़ा लीग मध्ये खेळत होता तेव्हापासूनच चर्चा होती की जय भैरी मुरुगोड़ा या स्पर्धेचा प्रबळ दावेदार समजला जातोय आणि जय भैरी मुरुगोड़ा या संघाने अंतिम विजेतेपद पटकावून हे सिद्ध करून दाखवलंय। तर सर्व समर्थकांना काय सांगशील? आमची टीम खूपच चांगली खेळली, परफॉर्मन्स 1 नंबर झाला। आम्हाला दरवर्षी बॉलरची कमी महसूस व्हायची, म्हणून आम्ही यावर्षी 2 बॉलर मागवले आणि त्यांनी 1 नंबर काम केलं आमच्या संघासाठी आणि आम्ही विजयी झालो। थँक्यू सो मच, खूप खूप शुभेच्छा। आपण वळूया या स्पर्धेचे या संघाचे सर्वेसर्वा राहुल सरकर यांच्याकडे। प्लीज राहुल दा प्लीज या। मुन्ना दा, राहुल दा, हे दोन्ही मोठे पाठीराखे, यांच्यासाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊ दे। आपण सहकार्य दिलात मुन्ना दादा, राहुल दादा, म्हणून संघ विजयी झाला। अभिमयकर सर या, नाही या, पारितोषिक यांनी खूप लावली, त्यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या होऊ दे। अरे भाई रोहित भाई, नाम तो सुनाई होगा। रोहित मित्र ये
ये एक मिनिट नाही एकच नाही नाही असू दे आवाज बसला तरी हा आवाज तू संघाला मोटिवेट करत बसलेला आहे तर रोहित दादा एक मिनिट नाही नाही एकच रोहित साठी एकदा जोरदार टाळ्या होते लीगच्या सामन्यापासून अंतिम विजेतेपद फटकावेपर्यंत रोहित तुमच्यासाठी चेअरअप करत होतास काय म्हणशील मित्र संघाच्या या यशाबद्दल अभिनंदन. आणि पूर्ण तू मॅच एन्जॉय केलीस मी पाहिलं ज्या वेळेला क्वालिफाय झाल्यानंतर तू सांगितलंस की आमचा संघ SPL घेऊन जाणार ते स्वप्न सत्यात उतरलंय काय म्हणशील खूपच छान. असंच. थँक्यू सो मच रोहित अभिनंदन असं पाठीराख असंच तू सहकार्य करत राहा आणि जय भैरी मुरगोडा उत्तरोत्तर अशी कामगिरी करतोय एकदा जोरदार टाळ्या होऊ दे या आयोजनासाठी आणि नक्कीच या संघाचे सर्वेसर्वा राहुलजी पिलनकर सर याने हे पारितोषिक दिलंय स्मित शिवलकर याला 1000 रुपये आणि त्याचबरोबर यश हळदणकर याला 1000 रुपये या दोघांनी या मी विनंती करतो राहुल दादा आपल्या शुभ हस्तेच हे पारितोषिक द्यायचं आहे एकदा जोरदार टाळ्या होऊ दे यस नक्कीच 1000 रुपये माझ्याकडे आहेत जोपर्यंत माझी उत्तर देत नाही तोपर्यंत 1000 रुपये त्याला मिळणार नाही ये नक्कीच बोलायचं आहे स्मित नक्कीच NHD मध्ये तुझं स्वप्न कुठेतरी तुटलं होतं SPL ला जिंकल्यानंतर ते स्वप्न सत्यात उतरलंय असं वाटतंय खूप आनंद होतोय की आमची टीम जिंकली आहे NHD जी मोठी ट्रॉफी होती की तिकडे माझा परफॉर्मन्स चांगला झाला होता पण तिकडे मला जिंकून जरा वेगळा आनंद भेटला असता इकडे पण माझी टीम जिंकली आहे ते आनंद होतोय नक्कीच या एकंदरीत पूर्ण संघाच्या यशाबद्दल काय सांगशील असेच एकत्र राहा आमच्या पाठीशी राहा आम्ही बरोबर जिंकत राहू बाबा इथे आलेत का नाही ते बघतायत तुला काय सांगशील त्यांना ते दर टायमिंगला मला सपोर्टच करत असतात त्यांचा काय बोलून नाही पण एक टॉप सिक्रेट तुझं मला माहिती आहे परंतु तू नक्की त्यांना विचार त्यांचं सांगणं आहे क्रिकेट तू सुंदर खेळतोस परंतु त्याचबरोबर आपण करिअरमध्ये देखील लक्ष दिलं पाहिजे करिअर करत असताना देखील क्रिकेटवरती तू अतोनात प्रेम करतोस क्रिकेट खेळ परंतु करिअर देखील तितकंच महत्वाचं आहे तर आज काय सांगशील बाबांना चॅम्पियन बनलाय बोल बोल बघतायत काय बोलू तुझ्या पप्पांना काय सांगशील पप्पांचे आशीर्वाद आहेत तो म्हणून मी इकडे आहे थँक्यू सो मच बाळा सर आणि राहुल दादा हे 1000 रुपयाचं पारितोषिक द्या स्मित याला एकदा जोरदार टाळ्या होऊ दे स्मित शिवलकर साठी आता थोड्याच वेळामध्ये प्राइज सेरेमनी होईल कोण व्यक्तिगत ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलं हे आपल्याला कळेलच परंतु मायबाप प्रेक्षकांनो घर बघा तुम्ही आम्हाला प्रेम दिलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत आपण थोड्याच वेळामध्ये प्राइज सेरेमनीकडे वळणार आहोत तत्पूर्वी जाऊया मधुर संगीताच्या दुनियेमध्ये DJ
खेळाडूंनी आपली नावं लिहिलेत हे आपल्याला लगेचच कळेल. तर जास्त वेळ न घेता आपण ट्रॉफीच्या या प्राइज सेरेमनीकडे वळतोय. तर नक्कीच ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलाय. वैयक्तिक ट्रॉफीवरती कोणत्या खेळाडूने आपली नावं कोरलेत हे लगेचच आपल्या समोर येईल. मी तत्पूर्वी विनंती करतोय सर्व मान्यवरांना की लगेचच आपण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमावर वळतोय. चला हेलो चेक है. तर नक्कीच या स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप आम्ही ही ट्रॉफी ठेवली होती. ऑरेंज कॅप मध्ये सर्वात जास्त धावा बनवणाऱ्या फलंदाजाला ही ऑरेंज कॅपची ट्रॉफी देण्यात येईल. पर्पल कॅप म्हणजे सर्वात जास्त विकेट घेणाऱ्या गोलंदाजाला ही पर्पल कॅपची ट्रॉफी देण्यात येईल. आणि या स्पर्धेतील पर्पल कॅपचा मानकरी ठरलाय ऑल सोमेश्वर संघाचा संचित गाणेकर. संचित घाणेकर ज्याने सर्वाधिक विकेट प्राप्त केल्या आणि पर्पल कॅपचा मानकरी ठरलाय. चला सर्व मान्यवर आपण व्यासपीठावरती विराजमान व्हा. पर्पल कॅप संचित गाणेकर ऑल सोमेश्वर संघाचा गोलंदाज. तर नक्कीच ही ट्रॉफी देण्यासाठी मी आमंत्रित करतो सदानंद मयेकर सर यांना की आपल्या शुभ हस्ते संचित याला ही ट्रॉफी द्यायची आहे. एकदा जोरदार टाळ्या होते. उदयनमुख गोलंदाज ऑल सोमेश्वर संघाचा संचित गाणेकर. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅप ज्याने सर्वाधिक धावा आपल्या बॅट मधून कोटल्या आणि ऑरेंज कॅपचा मानकरी ठरलाय जय भैरी मुरगोडा संघाचा स्मित शिवलकर. सिराजजी सोलकर सर यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते ही ट्रॉफी द्यायची आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे स्मित शिवलकर साठी. अभिनंदन स्मित. सर्वाधिक धावा याने कुठलेत. या स्पर्धेमध्ये सिक्सर किंग साठी बॅट आहे. पुरस्कर्ते हनीफ वस्ता आणि गजानन स्पोर्ट्स यांच्याकडून ही बॅट. तर निश्चितच सिक्सर किंग ठरलाय आरी स्पोर्ट्स तुळसुंदे संघाचा ईशान अडिवरेकर ईशान. चला ही बॅट देण्यात येते. अक्षयजी पिलनकर सर यांच्या शुभ हस्ते पुरस्कर्ते असतील हनीफ वस्ता आणि गजानन स्पोर्ट्स यांच्याकडून. श्रद्धा एंटरप्राइजेस यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक दिलं जात आहे. प्लीज वेलकम. आणि त्याचबरोबर बाळाशेठ मयेकर साहेब यांच्याकडून देखील पारितोषिक येत आहे 500 रुपयाचं पारितोषिक. आणि त्याचबरोबर दादा बंधू शेठ यांच्याकडून देखील 500 रुपयाचं पारितोषिक येत आहे. आणि सर अक्षयजी पिलनकर सर यांच्याकडून 500 रुपये.
गौरव कदम सर यांच्याकडून 600 रुपये. जोरदार टाळ्या होऊ दे ईशानसाठी. खरंच नेत्रदीपक कामगिरी. म्हणूनच म्हटलं जातं मैदानामध्ये हरलात तरी चालेल, परंतु समोरच्या संघाला वाटलं पाहिजे की हा सामना जिंकण्यासाठी जास्त कष्ट करावे लागले. ईशानने ती खेळी करून दाखवले मैदानामध्ये. नक्कीच नक्कीच ईशान, जरा 1 मिनिट डिमांड आहे. आपल्या खेळीबद्दल काय सांगशील? शांत तू दिसलास पूर्ण स्पर्धेमध्ये, परंतु तुझी बॅट शांत नाही राहिली. तुझ्या बॅट मधून धावांचा पाऊस आला. याचं श्रेय कोणाला देशील तुझ्या बॅटिंगचं? श्रेय काय? नाही, ज्या पद्धतीने तू फलंदाजी करतोयस असा कोणता खेळाडू आहे रत्नागिरीमधील त्याला बघून तू अशी फलंदाजी शिकलास? नाही, मी स्वतःच. म्हणजे माझा मी आयकॉन आहे. तुळसुंदे गाव तुला पाहतोय, काय म्हणशील तुळसुंदे गावाबद्दल? तुळशीने काय आपला आहे. 1 नंबर. शांत आहे परंतु मैदानामध्ये ताकद ठेवतो. मोहल्ला अशांत ठेवण्याची. जोरदार टाळ्या होते त्याच्यासाठी. तर या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहे, हे शिल्ड पुरस्कर्ते आहेत रुद्र मंदार कदम आणि कॅश आहे विनायक गावडे. तर निश्चितच या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहे KB स्टार पडवे संघाचा राज तोडणकर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. यस, रुद्र मंदार कदम यांनी हे आम्हाला पुरस्कृत केलंय, यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. जोरदार टाळ्या होऊ दे मित्रांनो. राज तोडणकर या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. तर या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट बॅटर शिल्ड पुरस्कर्ते आहेत राजेशजी हरचिरकर सर, शाखा प्रमुख शिवसेना. हे बॅट आम्हाला स्पॉन्सर केले SS स्पोर्ट्स. आणि त्याचबरोबर कॅश प्राइज जे आहे पार्थ विनायक गावडे, म्हणजे 2000 रुपयाचं कॅश प्राइज आहे. हॅलो विनया मॅडम, तुम्हाला विनंती करतोय आपण मुख्य मंचाच्या दिशेने या. नक्कीच या स्पर्धेतील बेस्ट बॅटर संघाचं नाव आहे आरू स्पोर्ट्स तुळसुंदे आणि खेळाडूचं नाव आहे वन अँड ओनली सायू वडिवरेकर. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे सायूसाठी. सायल यांचं नाव आहे, परंतु सायू या नावाने यांना संबोधलं जातं आणि ट्रॉफी देण्यासाठी मी आमंत्रित करतो. पार्थ गावडे यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. यस, कॅश प्राइज त्यांनी आम्हाला पुरस्कृत केलंय. बॅट जे आहे SS स्पोर्ट्स यांनी आणि त्याचबरोबर शील्ड जी आहे राजेशजी हरचिरकर, शाखा प्रमुख शिवसेना यांनी आम्हाला स्पॉन्सर केले. थँक्यू सो मच. एकदा जोरदार टाळ्या होते मित्रांनो. विजयजी भातडे सर आपल्याला विनंती करेन आपण व्यासपीठावरती या. विजयजी भातडे सर. नक्कीच सायू जरा थांबायचं आहे, थांबायचं आहे. खूप कमी वेळेला तुझ्यावर बोलण्याची संधी प्राप्त होते. काय म्हणशील या स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने तुझ्या बॅट मधून धावा आल्या आणि ज्या पद्धतीने तुळसुंदे संघाने या स्पर्धेमध्ये भरारी मारत अंतिम फेरी गाठली त्याबद्दल काय सांगशील? सर्वप्रथम माझ्या टीमचे खूप खूप अभिनंदन. प्रथमतःच इथे मोठ्या टुर्नामेंटमध्ये भाग घेऊन आम्ही फायनलपर्यंत पोचलो, त्याच्याबद्दल खूप मला टीमचं अभिनंदन करायचं आहे. आणि आमच्या स्पॉन्सरने खूप विश्वास दाखवला आमच्या टीमवरती, त्यांनाही मी माझ्याकडून शुभेच्छा देतो की आमच्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल. आणि पूर्ण आयोजन सोमेश्वर जे मंडळ आहे, जय हनुमान क्रिकेट मंडळ,
खूपच सुंदर आहे. अशी टुर्नामेंट खेळायला खूपच म्हणजे मनापासून इच्छा होती की इथे सारखं खेळायला मिळू दे. आणि इथले लोक पण खूपच चांगली आहेत. कोणाचंच काय बोलायचं म्हणजे झालं तर आता शब्द नाही आहे माझ्याकडे, पण माणुसकीला खूपच चांगली लोक आहेत सर्वजण. आणि टीमचे खूप अभिनंदन करतो की माझ्यावरती विश्वास दाखवला, मला मुंबईवरून बोलवलं आणि थोडंसं बॅड लकमुळे हरलो त्याबद्दल. ठीक आहे. असू दे मित्रा, तुझ्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तू एक दर्जेदार खेळाडू आहेस. धन्यवाद. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज शील्डचे पुरस्कर्ते आहेत विजय रामचंद्र भातडे. त्याचबरोबर टी शर्ट SS स्पोर्ट्स आणि कॅश प्राइज प्रसन्न विनायक गावडे, म्हणजे 2000 रुपयाचा कॅश प्राइज त्यांनी आम्हाला पुरस्कृत केलाय. या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहे, संघाचं नाव जय भैरी मुरुगवाडा, आणि गोलंदाज आहे वन अँड ओनली फैजान. नक्कीच फैजान, प्लीज वेलकम. 2000 रुपये कॅश प्राइज प्रसन्न विनायक गावडे यांनी आम्हाला पुरस्कृत केले. टी शर्ट SS स्पोर्ट्स आणि शील्ड जी आहे विजय रामचंद्र भातडे यांनी. आणि या स्पर्धेत उत्कृष्ट गोलंदाज फैजान ठरलाय. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. यस, 2000 रुपयाची रोख रक्कम प्रसन्न विनायक गावडे यांच्याकडून आम्हाला पुरस्कृत करण्यात आले. थँक्यू सो मच फैजान भाई. नेक्स्ट टाइम नहीं, अभी अभी नेक्स्ट टाइम. कल किसने देखा है, कैसा महसूस कर रहे दोस्त? ट्रॉफी है, कैश प्राइज, सब कुछ है. आज सबसे बेस्ट गेंदबाज बनकर उभरे आप. बहुत अच्छा लग रहा है. सपना था फाइनल मारने का, और वो सपना SPL में पूरा हुआ है. हाँ ना. ये मैनेजमेंट के बारे में क्या कहोगे? बहुत अच्छा. मुझे भी डर लगता है, आप ऐसे बात कर रहे हो, ऐसा लग रहा है कि मुझे डरा रहे हो आप. दिल खोलकर बात करो, आज आपसे बढ़कर कोई नहीं है. इस पूरी प्रतियोगिता में बेस्ट गेंदबाज बने हो दोस्त. इसका जो पूरा एडवांटेज है तुम किसको देना चाहोगे? टीम को पूरा. थैंक यू सो मच. ढेर सारी शुभकामनाएं. इंशाल्लाह ऐसे ही आप गेंदबाजी करते रहे और टीम को जिताते रहे. जो फाइनल मुकाबला हुआ जिसमें मैन ऑफ द मैच बने हैं, जी हाँ, जो ट्रॉफी है हमें स्पॉन्सर किया है शंकर जी झोरे साहब, हरचरी को बिलोंग करने वाले. और बैट है जो कि फैज स्पोर्ट्स इन्होंने यानी कि नवीद जी खान साहब इन्होंने स्पॉन्सर की है. टी शर्ट SS स्पोर्ट्स की ओर से हमें स्पॉन्सर की गई है. और कैश प्राइज भी है विनायक गावडे, महिला उप जिला प्रमुख शिवसेना, इनकी ओर से है. नक्कीच या फायनल मॅचचा हिरो ठरलाय वन अँड ओनली जय भैरी मुरगोडा संघाचा स्मित शिवलकर. सन्माननीय यज्ञजी खेडेकर सर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. रुद्र हॉटेलचे मालक आहेत आणि वेळात वेळ काढून या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेत आणि त्यांच्या शुभ हस्ते हा बहुमान दिला जातोय स्मित शिवलकर याला. नक्कीच कॅश प्राइज विनायक गावडे मॅडम, महिला उपजिल्हा प्रमुख शिवसेना यांच्याकडून आम्हाला पुरस्कृत झाले. त्यांचं देखील आम्ही विशेष आभारी आहोत. तर नक्कीच या स्पर्धेतील बेस्ट प्लेयर ऑफ द टुर्नामेंट ठीक है, थोड़ा कंफ्यूजन था. ओके, बेस्ट प्लेयर ऑफ द टूर्नामेंट
ही जी सायकल आहे ती आम्हाला पुरस्कर्ते आहेत सन्माननीय हाफूस ॲग्रोचे मालक प्रोपायडर सन्माननीय दीपक उर्फ बंधूजी नागवेकर साहेब तोंडदे रत्नागिरी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. आम्ही शब्द टाकला नाही तरी देखील त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी एक नाही 2 सायकल आम्हाला ते स्पॉन्सर करणार आहेत. थँक्यू सो मच दादा. आणि प्लेअर ऑफ द टुर्नामेंट या सायकलचा मानकरी ठरलाय. नक्कीच ह्याची आज जास्त किंमत आहे आजच्या डेटला. वन अँड ओनली यश शर्डरकर प्लेअर ऑफ द टुर्नामेंट. प्लीज वेलकम. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे यश साठी. आणि मी विनंती करतोय नागवेकर साहेब यांना की आपल्या शुभ हस्ते ही सायकल त्यांना द्यायची आहे. हर्क्युलस ही ब्रँडेड सायकल त्यांना देण्यात येते. मला वाटतं यशच्या आयुष्यातली सर्वात मोठी प्राइज आहे आणि SPLच्या या मोठ्या स्पर्धेमध्ये तो प्लेअर ऑफ द टुर्नामेंटचा मानकरी ठरलाय. नक्कीच थँक्यू सो मच. प्लीज प्लीज ये एक मिनिट रुको थोडा सबर करो. नक्कीच सायकल खाली गेली की यश पण खाली लवकर जाणार. तो थांबेल. मित्रा काय म्हणशील प्लेअर ऑफ द टुर्नामेंट बनलायस या स्पर्धेमध्ये. खूप आनंद होतोय. बस ही सायकल रोज बंदरावरती फिरायला घेऊन जाणार. हो नक्की. मला आनंदवाडीचा तो डायलॉग आठवतोय. तू मला बोललास तरी चालेल तुम्हीच चला मी यायला तयार आहे. ओके तर काय म्हणशील या तुझ्या आयुष्यातील क्रिकेटमध्ये ही सर्वात मोठी तुझ्यासाठी ट्रॉफी आहे का. हो नक्कीच. पहिल्यांदाच सायकल भेटली आहे. खूप आनंद होतोय. काय बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे यश साठी. आणि माझी इच्छा आहे की उत्तरोत्तर तुझी कामगिरी चांगली होऊ दे. इथे आता सायकल आहे पुढच्या वेळी 2 व्हीलर तुझ्याकडे असू दे. हे होते यश. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे यश साठी. नक्कीच नक्कीच विनर कोण आहे रनरअप कोण आहे सगळ्यांना माहिती आहे. परंतु मॅन ऑफ द सिरीज म्हणजे मालिकावीर कोण आहे हे कोणाला माहिती नाहीये. ते फक्त आम्हाला 4-5 जणांना माहिती आहे आणि व्यासपीठावर मान्यवर आहेत त्यांना माहिती आहे. ही शील्ड जी आहे जी आपण पाहताय मालिकावीराची ती आम्हाला पुरस्कृत केले सन्माननीय राजेशजी कांबळे सर. आणि टी-शर्ट जे आहे SS स्पोर्ट्स यांच्याकडून आम्हाला स्पॉन्सर झाले. कॅश प्राइज जे आहे सन्माननीय विनायक गावडे मॅडम यांच्याकडून आम्हाला तब्बल 5,000 रुपये. थँक्यू सो मच. आणि पाहायला गेलं तर मॅन ऑफ द सिरीज जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर आयोजित एक दर्जेदार स्पर्धा SPL सोमेश्वर प्रीमियर लीग 2025 या पर्वामध्ये मालिकावीराचा मानकरी ठरलाय. मॅन ऑफ द सिरीज ठरलाय. काय स्पर्धा राहिले खरंच. जितकी स्तुती करावी तितकी कमीच आहे. वन अँड ओनली मॅन ऑफ द सिरीज बना है. मालिकावीराचा बहुमान जातोय ईशान आडिवरेकर. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. काय दर्जेदार खेळ राहिलाय पूर्ण स्पर्धेमध्ये. अरे मी विनंती करतोय या वेळेला महेशजी मयेकर सर आणि मंदारजी कदम सर आपण व्यासपीठावरती या. आपल्या शुभ हस्ते ही ट्रॉफी आणि या वेळेला SS स्पोर्ट्स कडून टी-शर्ट आणि त्याचबरोबर सन्माननीय विनायक गावडे मॅडम यांच्याकडून कॅश प्राइज दिलं जाईल. यस एकदा जोरदार टाळ्या होऊ दे मित्रांनो ईशान आडिवरेकर साठी. एका छोट्याशा गावामधून येणारा संघ जर शहरामध्ये आला तर काय करू शकतो हे दाखवून दिलंय आरी स्पोर्ट्स या तुळसुंदे गावाच्या संघामध्ये. काय जबरदस्त खेळ राहिलाय खरंच. मला वाटतं ही भविष्यवाणी 7 वर्षापूर्वी केली होती राकेश आणि तुम्ही दाखवून दिलत. जेव्हा आम्ही रत्नागिरीमध्ये पाऊल ठेवू निश्चितच या तुळसुंदे गावाचं नाव एक विशिष्ट उंचीवरती राहील. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मित्रांनो मनपूर्वक शुभेच्छा. अप्रतिम खेळ केलाय आणि सर्व
तुळसुंदे गावकर, आपण यांच्यावरती विश्वास दाखवा. जेव्हा जेव्हा मोठी स्पर्धा असेल त्यांना निश्चितच स्पर्धेमध्ये पाठवत राहा. थँक्यू सो मच. वेलपेड मित्रा ईशान, तुझ्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आहेत, त्यांचं कॅश प्राइज आहे. प्लीज आपण या. राज तोडणकर, राज कॅश प्राइज जय विनायक गावडे मॅडम यांनी आम्हाला स्पॉन्सर केलं. एकदा जोरदार टाळ्या होते राजसाठी. आणि SPL सोमेश्वर प्रीमियर लीग रनर अप या संघासाठी शील्ड पुरस्कृत केले सन्माननीय अक्षयजी पिलणकर सर. आणि ही जी कॅश प्राइज आहे जी आम्हाला पुरस्कृत केले सन्माननीय रोशनभाई फाळके, तब्बल 33,333 रोख रक्कम आहे. आणि या SPL मधील रनर अप संघ ठरलाय वन अँड ओनली आर स्पोर्ट्स तुळसुंदे. पूर्ण संघ व्यासपीठावरती येईल. नक्कीच ट्रॉफी. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो आर स्पोर्ट्स तुळसुंदे या संघाला. मनपूर्वक शुभेच्छा, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. चला आर स्पोर्ट्स तुळसुंदे संघ, आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग घेतलात आणि पंचांच्या निर्णयाचा सन्मान प्रत्येक संघाने केला, त्याबद्दल प्रत्येक संघाचा आम्ही विशेष आभारी आहोत. या अंतिम रजनीमध्ये आम्ही 2 बाहुले या ठिकाणी आणले होते जे प्रेक्षकांच्या एंटरटेनमेंटसाठी, त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी येतो जे सन्मान करतोय. या यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते. शादाबबाई यांनी 500 रुपयाचं पारितोषिक यांना आधीच दिलंय, तर पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या व्यासपीठावरती केला जातो. तुमचा चेहरा आम्हाला दाखवू शकता काय? नाही. अच्छा ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. या दोन्ही कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होते मित्रांनो. त्या दोन्ही कलाकारांचा यथोचित सन्मान केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या होते यांच्यासाठी. आदेशजी मोहिते सर आपल्याला विनंती करेन आपण या ठिकाणी या. आदेशजी मोहिते सर आपल्याला विनंती करेन या.
डीजेचं बक्षीस आपण पाहतोय आणि त्यानंतर पुढील बक्षीस असेल बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखला जातो सिनियर कॉमेडिएटर राजा देसाई सर यांचा युतीची सत्कार केला जातोय. पवनजी नार्वेकर सर आपल्याला विनंती करेन आमचे सिनियर कॉमेडिएटर राजा देसाई यांचा युतीची सत्कार यावेळी केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मराठीमधून एक समालोचन आपण पाहिलं त्यांचं आणि त्यात नंतर समीरजी भातेडे सर आपल्याला विनंती करेन आपण मुक्त मंचाच्या दिशेने या. या स्पर्धेला ज्यांचं समालोचन 7 समुद्र पार गेलंय असा हिंदीचा समालोचक बुलंद आवाज रत्नागिरीची आन मान शान म्हणून ज्याला ओळखला जातो सरदार शेख याचा यथोचित गौरव या ठिकाणी केला जातोय. विनंती असेल समीरजी भातेडे सर आपण या खेळाडूचा गौरव करायचा असेल. 7 समुद्र पार ज्यांचा आवाज घुमलाय हा सरदार ज्यांना ओळखला जातो तोच सरदार दादा याचा यथोचित सत्कार यावेळी आपण मुक्त मंचाच्या दिशेने केला जातोय. त्यानंतर अजून एक या गावातील उबवतावा सीतारा म्हणून ज्याला ओळखला जातो जो म्हणजे एक या गावाची येणाऱ्या काळामध्ये होणारी ओळख मितेश खानविलकर याचा यथोचित गौरव केला जातोय. उबवतावा सीतारा म्हणून ज्याला ओळखला जातो तो मितेश खानविलकर. स्वप्नील आलिम याला विनंती करेन आपण बक्षीस प्रदर्शन करायचं असेल. नक्कीच आणि त्याचबरोबर ज्याने गेली 2 वर्षापूर्वी समालोचकाला सुरुवात केली आणि आता अनेक चांगलं समालोचन करत तो अनेक स्पर्धा कव्हर करताना दिसतो. याच परिसरातील एक मधुर आवाज आमचे मित्र ओमकार शेलार याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान या व्यासपीठावरती करतोय. सन्माननीय अमोलजी सनगरे सर यांच्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित सन्मान केला जातो. टाळ्या होऊ दे मित्रांनो. आणि आपण या अंतिम रजनीमध्ये जे लावणी नृत्य पाहिलं ते नृत्य घेऊन येणारे सन्माननीय नाव कसं अमोलजी सनगरे सर यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे अमोल सरांसाठी. थँक्यू सो मच सर.
आणि त्याचबरोबर मालगुण सर ज्याने हे जे पूर्ण व्यासपीठ सजवलं आणि त्याचबरोबर आपण लाइटिंग वगैरे पाहतायत त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. पवन नार्वेकर सर आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने या, आपला देखील आम्ही सन्मान करतोय. प्लीज वेलकम. ही लाईटची व्यवस्था यांनी केली, एकदा जोरदार टाळ्या होते यांच्यासाठी. हे पडद्यामागचे मोठे कलाकार आहेत. आणि जी लाईट सप्लाय आपण पाहताय सन्माननीय सिराजजी सोलकर सर यांचा देखील आम्ही या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. पुष्पगुच्छ देऊन एकदा जोरदार टाळ्या होऊ दे सोलकर सरांसाठी. थँक्यू सो मच सोलकर सर. उत्सव समिती सोमेश्वर यांच्याकडून देखील आपण ज्या खुर्च्या पाहताय जे प्रेक्षकांसाठी महत्वपूर्ण ठरल्या त्यांचं देखील आम्ही विशेष आभारी आहोत. आणि कळत न कळत ज्यांचा सत्कार राहिला असेल तर शब्दसुमनाने त्यांचं देखील आम्ही खूप खूप आभारी आहोत. तुम्ही सहकार्य दिलात म्हणून SPL हे पर्व यशस्वीरित्या पार करण्यामध्ये यशस्वी झाला. तर सोमेश्वर प्रीमियर लीग 2025 या पर्वाचे विजेता संघ आपल्याला माहिती आहेत, परंतु हे शिल्ड ज्यांनी पुरस्कृत केले दशरथ शेलार याने आणि कॅश प्राइज आहे सन्माननीय बाळाशेठ मयेकर साहेब 51,111 रुपयाची धनराशी त्यांनी आम्हाला दिले. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. आणि SPL 2025 या पर्वाचा विजेता संघ आहे वन अँड ओनली जयभैरी मुरुगवाडा. आणि 51,111 रुपयाचं कॅश प्राइज देऊन त्यांना सन्मानित करण्यात येते. वेलकम मित्रांनो. आणि यावेळेला जय भैरी मुरगवाड़ा संघाने करून दाखवलं. और वो शाहरुख खान वाला मुझे डायलॉग याद आ रहा है, किसी चीज को सच्चे दिल से चाहो तो पूरी कायनात उसको मिलाने में जुट जाती है. और जय भैरी मुरगवाड़ा ने वो कर दिखाया. पिछले 6 साल का अधूरा सपना इस 7वें साल पूरा किया है. वेलकम राजू सर, वेलकम बाळाशेठ मयेकर साहब, वेलकम नागवेकर साहब और वेलकम तमाम हस्तियां. एक बार जोरदार ताली होनी चाहिए. कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर आम्ही त्यांची माफी मागतो. असं कृत्य तर झालेलं नाही, तरी देखील कळत न कळत काही चुका होत असतात. जर आमच्या तोंडून काही शब्द गेले असतील आणि कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांचं आम्ही विशेष या ठिकाणी माफी मागतो. तर हे पर्व मित्रांनो असं उत्कृष्टरित्या आपण पार पाडण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललाय. या पर्वाचा मानकरी ठरलाय जय भैरी मुरगवाडा. अभिनंदन. असाच खेळ करत रहा, यशस्वी होत रहा आणि सहकार्य करा. थँक्यू सो मच मयेकर साहेब, थँक्यू सो मच राजू दादा, थँक्यू सो मच ऑल सपोर्टर. आपल्या सहकार्यामुळेच SPL आम्ही यशस्वी करू शकलो. असं सहकार्य करत रहा आणि SPL चं हे पर्व इथे संपलं मी असं जाहीर करतो. धन्यवाद.